जो अभी परसों जो ईद मिलाद में जो ये कांड किए हैं, तो पूरा ये अखंड भारत औरंगजेब बनाया बोलकर जो उन्होंने याद करके जो बोल रहे हैं, ये औरंगजेब जो आप वहाँ के लोग जो शिवमोगा जिले के जो रागीगुड़ा में जो ये कांड हुआ है, तो वहाँ पर बोलते हैं कि ये औरंगजेब जो अखंड भारत है औरंगजेब ने बनाया। तो अखंड भारत जो औरंगजेब ने बनाया है, तो उसके बाप को नहीं छोड़ा, उसका भाई को नहीं छोड़ा, अपने खानदान को ही नहीं बख्शा वो, तो देश के बारे में अखंड भारत कैसे बनाया वो। हम दोबारा कहना चाहते हैं, जो भी ये कांड करे उनका पूरा आस्ती जब्त करो, और अगर फ्यूचर में अगर उनको सज़ा नहीं दिया, उनका आस्ती जितना भी जब्त नहीं करे, उसके पीछे किसका किसका हाथ है उनको पकड़ कर अंदर नहीं डाले, तो फ्यूचर में हिंदू जागृति सेना की तरफ से पूरे राज्य से कर्नाटका से ये बहुत बड़ा एक हम आंदोलन निकालना पड़ता बोल के आज के दिन मैं बोलना चाहता हूँ। जय श्री राम। दिस वीडियो स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, मनु मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, KBN यूनिवर्सिटी, शाइन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, अल हिदाया हाजी उमरा सर्विसेज, K26 क्राउन अपोजिट ESIC हॉस्पिटल, सूरत खजाना, एंड बाय महाराजा रेस्टोरेंट बिसाइड APFC कमानगंज। ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆಯ ರಾಗಿಗುಡ್ಡದಲ್ಲಿ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಹಬ್ಬದ ಒಂದು ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಕೆಲವು ಮುಸ್ಲಿಂ ಜಿಹಾದಿಗಳು ಹಿಂದೂಗಳ ಮನೆಯ ಮೇಲೆ ಏನು ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಇದು ಹಿಂದೂ ಜಾಗೃತಿ ಸೇನೆ ಜಿಲ್ಲಾ ಘಟಕ ತೀವ್ರವಾಗಿ ಖಂಡನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ಒಂದು ಹಿಂದೂಗಳ ಮನೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶವಾಗಿ ಟಾರ್ಗೆಟ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಒಂದು ಹಬ್ಬದ ನೆಪದಲ್ಲಿ ಏನು ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಆದರೂ ಸಹ ಕರ್ನಾಟಕದ ಗೃಹ ಸಚಿವರು ಇದೊಂದು ಸಣ್ಣ ಗಲಭೆ ಇದೆ ಅಂತ ಎಲ್ಲ ಮೀಡಿಯಾದರನ್ನು ಬಂದು ರಿಪ್ಲೈ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದು ಗೃಹ ಸಚಿವರು ಒಂದು ಧರ್ಮಕ್ಕೆ ಪ್ರಚೋದನೆ ಕೊಟ್ಟಂತ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ಅಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆ ರಾಗಿಗುಡ್ಡದಲ್ಲಿ ಹಿಂದೂಗಳ ಮನೆ ಮೇಲೆ ಉದ್ದೇಶಪೂರ್ವಕ ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಫ್ಲ್ಯಾಕ್ಸ್ನಲ್ಲಿ ಔರಂಗಜೇಬನ ಒಂದು ಚಿತ್ರ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಔರಂಗಜೇಬ್ ದೇಶಕ್ಕೆ ಏನು ಕೊಡುಗೆ ನೀಡಿದ್ದಾರೆ? ಔರಂಗಜೇಬ ಸ್ವತಃ ತನ್ನ ತಂದೆಯನ್ನೇ ಜೈಲಿಗೆ ಕಡಿದವ. ಔರಂಗಜೇಬ್ ತನ್ನ ಸ್ವಂತ ಅಣ್ಣನನ್ನೇ ಕೊಲೆ ಮಾಡಿದಂಥ ಔರಂಗಜೇಬನನ್ನು ಏನು ಕೆಲ ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆ ಕೆಲ ಮುಸ್ಲಿಮರು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ಕೋತಿದ್ದಾರೆ. ಇದನ್ನು ಹಿಂದೂ ಜಾಗೃತಿ ಸೇನೆ ಜಿಲ್ಲಾ ಘಟಕ ತೀವ್ರವಾಗಿ ಖಂಡನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕಲಬುರಗಿ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಮಾತಿದ್ರೆ ಹಿಂದೂಗಳು ಕೋಮು ಗಲಭೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಕೋಮು ಯಾವುದೇ ರೀತಿ ಏನಾದರೂ ಅದೇ ಒದ್ದೊಳ ಹಾಕಂತ ಹೇಳೋರು ಈ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಮೌನವಾಗಿ ಕುಂತಿದ್ದಾರೆ? ಕಲಬುರಗಿ ಸಚಿವರು ಈ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಯಾಕಡೆ ಮರೆ ಮಾಚಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ತಿಳಿಯಲೋಗಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ಕೂಡಲೇ ಗೃಹ ಸಚಿವರು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ, ಹಿಂದೂಗಳ ಮನೆಯ ಮೇಲೆ ಏನು ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರ ಆಸ್ತಿ ಕೂಡಲೇ ಜಪ್ತಿ ಮಾಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಏನು ಹಿಂದೂಗಳ ಮನೆಯ ಮೇಲೆ ಏನೇನು ಹಾನಿಗಳಾಗಿದೆ ಹಾನಿಗೆ ನಷ್ಟ ಕುಡಿಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೆ. ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಜಿಕೆ ಜರಿಯೇ ಹಮ್ ರಾಜ್ಯಪಾಲ್ ಜಿಕೋ ಏ ಲೆಟರ್ ದೇನೆ ಆಯೆ ಹೇ ಕಿ ಆಕ್ರೋಶ ಪ್ರಕಟ ಕರ್ನೆ ಆಯೆ ಹೇ ಕಿ ಜೋ ಅಭಿ ಜೋ ಮುಸ್ಲಿಮ್ ಕಾ ಈದ್ ಜೋ ಏಕ್ ತಾರೀಖ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಥಾ ತೋ ಉಸ್ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಮೇ ಜೋ ಅಪ್ನಾ ಈದ್ ಜೋ ಮನಾನಾ ಜೋ ಜೋ ಜಿಸ್ ತರೀಕೆ ಸೇ ಈದ್ ಮನಾನಾ ಚಾಹಿಯೆ ಜಿಸ್ ತರೀಕೆ ಸೇ ಕೋಯಿ ಭಿ ಹಮಾರಾ ದೇಶ ಕಾ ಕೋಯಿ ಭಿ ಏಕ ಧರ್ಮ ಹೇ ತೋ ಜೋ ಸಂವಿಧಾನ ಮೇ ಹೇ ಜೋ ಕಾನೂನ್ ಮೇ ಹೇ ಉಸಿ ಪದ್ಧತಿ ಸೇ ಕೋಯಿ ಭಿ ಏಕ ಧರ್ಮ ಕೋ ಅನ್ಯಾಯ ಕರೆ ಬಗರ್ ಔರ್ ಜೋ ಜೋ ಭಿ ಹೇ ಕಿ ಅಭಿ ಚಾಹೆ ವೋ ಹಿಂದೂ ಕಾ ಫೆಸ್ಟಿವಲ್ ಹೋ ಯಾ ಕೋಯಿ ಅನ್ಯ ಧರ್ಮ ಕಾ ಫೆಸ್ಟಿವಲ್ ಹೋ ಜೋ ಅಭಿ ಪರ್ಸೋ ಜೋ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಮೇ ಜೋ ಯೇ ಕಾಂಡ್ ಕಿಯೇ ಹೇ ತೋ ಪೂರಾ ಏ ಅಖಂಡ ಭಾರತ ಔರಂಗಜೇಬ್ ಬನಾಯಾ ಬೋಲ್ಕರ್ ಜೋ ಉನೋ ಯಾದ ಕರ್ಕೆ ಜೋ ಬೋಲ್ ರೇ ಹೇ ಯೇ ಔರಂಗಜೇಬ್ ಜೋ ಆಪ್ ವಹಾಂಕೆ ಲೋಗ್ ಜೋ ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆಕ್ಕೆ ಜೋ ರಾಗಿಗುಡ್ಡಾ ಮೇ ಜೋ ಯೇ ಕಾಂಡ್ ಹುವಾ ಹೇ ತೋ ವಹಾಂ ಪರ್ ಬೋಲ್ತೆ ಹೇ ಕಿ ಯೇ ಔರಂಗಜೇಬ್ ಜೋ ಅಖಂಡ ಭಾರತ ಹೇ ಔರಂಗಜೇಬ್ ನೇ ಬನಾಯಾ ತೋ ಅಖಂಡಜೇಬ್ ಯೇ ಅಖಂಡ ಭಾರತ ಜೋ ಔರಂಗಜೇಬ್ ನೇ ಬನಾಯಾ ಹೇ ತೋ ಉಸ್ಕೆ ಬಾಪ್ ಕೋ ನಹೀ ಛೋಡಾ ಉಸ್ಕಾ ಭಾಯಿ ಕೋ ನಹೀ ಛೋಡಾ ಅಪ್ನೆ ಖಾನ್ದಾನ್ ಕೋ ಹೀ ನೇ ಬಖ್ಶಾ ವೋ तो देश के बारे में अखंड भारत कैसे बनाया वो, ये हमारा जो हिंदू जागृति सेना ये जो है पूछना चाहती है कि जो ये कांड हुआ है उसके जो हमारा देश का रक्षा करने वाले हैं जिसके वजह से हम खुला सोते हैं, जो हमारे आरक्षण है, जो पुलिस अधिकारी है, जो गवर्नमेंट है, कानून है, कोई भी एक डिपार्टमेंट है, तो उनके वजह से हम आज खुला फिरते हैं और खुला जो रात में हम सुकून से सोते हैं, क्योंकि उनके बीवी बच्चे छोड़ के जो रात दिन उन्होंने ड्यूटी करते, तो क्यों उनका ड्यूटी जो निभाने आने के बाद उनके ऊपर ही पत्थर मारते आप लोग? और हमारे जो गवर्नर साहब है उनको भी हम ये पूछना चाहते हैं, और हमारा कांग्रेस सरकार जो हमारे डी के सुकुमार साहब जी है, हमारे जो सिद्धरामैया है, उनसे भी हिंदू जागृति सेना पूछना चाहती है कि कुछ भी एक हमारे हिंदू संगठन के तरफ से कुछ भी एक अगर करे तो उनको दबाओ, अंदर डालो बोल के खुला बात करते आप लोग. तो ये ऐसा हो गया, तो अभी हो के 4-5 दिन हो गया, अभी उसके ऊपर ही हो गया, तो अभी अब तक क्यों छुप बैठे आप? क्यों? क्योंकि ये नहीं, वो आपके लोग है, ये हमारा सरकार है, कांग्रेस है, बोले तो कुछ भी करते क्या आप लोग? सरकार कोई भी रहने दो, जो संविधान में है, जो सबको बराबर अधिकार है, तो जो पद्धत है वो पद्धत से ईद मनाओ, और हमारे तरफ से भी जो भी पद्धत है, अभी हमारा दसरा फेस्टिवल आ रहा, तो बहुत बड़ा हम साल को एक बार हम दसरा फेस्टिवल करते, तो देवी का मेरवणगी वो निकालते, वो छोड़ के क्या हम क्या पूरा ऐसा एक बड़ा
बड़ा भारत का झंडा में क्या शिवाजी महाराज का ये करके कभी देवी के बाजू लगा के हम मेरवणगी करे सो देखे क्या आप लोग? तो हम दोबारा कहना चाहते हैं, जो भी ये कांड करे उनका पूरा आस्ती जब्त करो, और अगर फ्यूचर में अगर उनको सजा नहीं दिया, उनका आस्ती जितना भी जब्त नहीं करे, उसके पीछे किसका किसका हाथ है उनको पकड़ कर अंदर नहीं डाले, तो फ्यूचर में हिंदू जागृति सेना की तरफ से पूरे राज्य से कर्नाटक से ये बहुत बड़ा एक हम आंदोलन निकालना पड़ता बोल के आज के दिन मैं बोलना चाहता हूँ। जय श्री राम। दिस वीडियो इज स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, मनु मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, केबीएन यूनिवर्सिटी, शाइन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, अल हिदाया हाजेन उमरा सर्विसेज, केहर 26 क्राउन अपोजिट ESIC हॉस्पिटल, सूरत खजाना, एंड बाय महाराजा रेस्टोरेंट बिसाइड APFC कमानगंज।